नमस्कार. मी उल्का उद्धव पटवर्धन, उल्काच किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला एक छानपैकी अशी खमंग अशी वेगळ्या प्रकारची चटणी करून दाखवणार आहे. कांद्याची चटणी. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते. हे सुकं खोबरं मी किसून भाजून घेतलं आहे. हे बघा छानपैकी मंद आचेवर भाजलेलं आहे. त्यानंतर हे कांदे ते सुद्धा पिस्तव पेटवून त्याच्यात भाजून घेतलेले आहेत. म्हणजे असे गॅसवर भाजलेले नाही आहेत, ते निखाऱ्यात भाजलेले कांदे आहेत. ही लसूण घेतली, ती सुद्धा कच्ची लसूण थोडी नुसती परतून घेतली तव्यावर. त्यानंतर हे चिंच आहे, हे गूळ घालणारे चवीला, हे मीठ आणि हे लाल तिखट, एवढं हे मी सगळं घेतलं आहे. आणि आता हे मी सगळं वाटणार आहे. आणि ही चटणी अत्यंत सुंदर अशी रुचकर अशी चटणी होते आणि छान लागते. अशी ही आपली भाजलेल्या